विश्व कोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकन देवेच्या मोगाचे येवकार. मनशाचे प्रमुख जाल्ले देहाचे प्रमुख जाल्ले अंगांत आमचे हृदय एक. त्या हृदयस किती जोपान करून बघतल्यार एक नेकरा बरी बघतल्यार उणेंत. आतांच्या कालांत हृदयस एक संबंध पट्टावळी समस्या असल्याची सर्वे सामान्य जालें आसा. त्या आतांच्या युवजनांक त्यास बली होवेचे बघताना आमासत बेजोर होतो. आज असल्यांत एक हृदय संबंधी समस्या होऊन दे त्याचे विषयाचे एक ಬಗ್ಗೆ उपयुक्त माहिती घ्यावे आम्ही आज संवाद करवे असा. आज आमचे ಒಟ್ಟು सोयरी होऊन आयलिसत वेणूरसून आश्लेषा नायक. वीक्षकांनो, त्यांचे एक परिचय त्यांच्या लंगसून आम्ही कळवून घेऊया. आश्लेषा, तुम्हास या कार्यक्रमास मोगाचे स्वागत. आमच्या वीक्षकांचे तुमचे एक परिचय सांगून देवते. मी आश्लेषा नायक. मी वेणूरसून. माझे अण्णांचे नाव अण्णप्पಯ್ಯ नायक. माझी अम्मा वत्सला नायक. मला एक भाव असा आदिश नायक सांगून. सो मी माझे बाल्य शिक्षण मूडबिद्रींत रॉटरी इंग्लिश मीडियम अंत कंप्लीट केलं. तदनंतर मी फर्स्ट PUC आणि सेकंड PUC गंटलकंटे एक्सटलेंट PU कॉलेज ते कंप्लीट केलं. माझे बॅचलर्स मी कार्डियाक केअर टेक्नॉलॉजी एक स्पेशलायझेशन अंत AJ अंत कंप्लीट केलं. आणि माझे मास्टर्स मी माहे युनिव्हर्सिटी माझे स्पेशलायझेशन कार्डियाक कॅथेटरायझेशन आणि इंटरव्हेन्शनल टेक्नॉलॉजी सांगू. म्हटल्यार आता तुम्ही आता सांगतले डिग्री काय असं त्या एक हृदयाचा संबंध पडला, हार्ट नाही. आता तुम्ही आता शिकलो ना, तुम्हाला या हृदयाच्यात एक कार्यक्षेत्रांत काम कराव्या म्हणून सांगून एक शिकवून कसे मन झालंय? मला बाल्यांतून एक इंटरेस्ट होता कार्डियाक रिलेटेड शिकवतो सांगून. तसंत मी कोर्स कैले करायचे सेकंड PUC जाल्यापर्यंत सर्च करीत असताना माझी दंडमारची अश्विनी मावशी सांगून. सो तीन मला एक असे एक कोर्स असा कार्डियाक केअर टेक्नॉलॉजी एजंट. ती एजंट एक लेक्चरर काम करीत असा. सो तेच ह्याच्या बघे एक आयडिया होता. सो तीन मला एक इन्स्पिरेशन होऊन एक सपोर्ट केलं. म्हटल्यार तुम्हाला एक प्रेरणा म्हणून सांगत होती अश्विनी. ओके. आता असं बघताना आम्ही मस्त ऐकलो असं तू शिकवायच्या मस्त हुशार म्हणून सांगून. आता परवा असा तुम्हाला माहेंत कॉन्व्होकेशन होताना फर्स्ट रँक तुम्हाला अभिनंदन. प्रतिबिंब तंडांसून मस्त अभिनंदन. धन्यवाद. आता एक पूर्ण शिकवायच्या तुमचे एक शिकवण्याचे एक तयारी कसं होत? तयारी माझ्या बॅचलर्सांसून मला एक सेकंड रँक गावले तर मला त्या अंडर राजीव गांधी युनिव्हर्सिटी तसंत मणिपाल म्हणचे एक सराउंडिंग त्या फुल्ली एक शिकवायचे सराउंडिंग त्या डिपार्टमेंटल सपोर्ट त्याच्या मगे लायब्ररी सपोर्ट ते पुरा मस्त इन्क्रीज्ड एक रेंजर असता. तसं तर आमच्या डिपार्टमेंट एक मस्त प्रॅक्टिकल नॉलेज मस्त एक 6 hours ऑफ प्रॅक्टिकल नॉलेज डेली असत त्या माझं. सो त्या आम्ही थिअरीच अलवडे करून निगी आम्ही मस्त काय ते सांगू होतं इन्क्रीज्ड नॉलेज एक येत. आणि डेली मी चूर तरी ऍटलिस्ट वाचितो. आणि पुरा एकदा तर डंप करीत नाही तो एक्झामाच्या रातीत. तसं कंटिन्युअस मी वाचित प्रॅक्टिकल नॉलेज विथ थिअरी नॉलेज म्हणजे लेक्चरिंग त्यांच्या माझ्या डिपार्टमेंटाचे लेक्चर चुकोड असल्या कारण मला एक फर्स्ट रँक गावाचे एक अवकाश गावलाय. म्हटल्यार मस्त राहत दिवस नीज कज्जरून नाही तसं काय नाही. मॅक्झिमम मला 11 गंटे सर मी वाचित असलो त्याला सकाळी एक 3 वरे सुटून वाचित. तुमचे एक सफलतेच्या पाठी पुरा तुम्ही एक धन्यवाद तुमच्या कॉलेजेस द्यावे इष्ट करतो. माझे कॉलेज माझ्या लेक्चरर्स. आता तुम्ही आता शिकलं CVT म्हणून कार्डिओव्हास्क्युलर टेक्नॉलॉजी सांगू. तसं म्हटल्यार कैला रीतींत ते एक कार्यक्षेत्र कसं आहे आणि तेंतू तुमचे काम कसं आहे? कार्डिओव्हास्क्युलर टेक्नॉलॉजी एक अलाइड हेल्थ कोर्स त्या पॅरामेडिकल बॅकग्राऊंड आणसून येतं. सो ह्या मस्त म्हटल्यार कार्डिओलॉजी रिलेटेड येतं लाईक कार्डियाक सिस्टम एंटायर कार्डियाक सिस्टम आम्ही वाचवायचे. सो स्टार्टिंग आणसून बेसिक ECG सुनो फर्स्ट अनाटॉमी पुरे बघतो आम्ही हृदय भितर काय असता काय बाहेर सुन कसे कव्हरिंग पुरा असता त्याचे एक नॉलेज आम्हाला असता. आणि ECG त्या एक मेन. आणि आमचे हार्ट स्कॅनिंग म्हणून एक असतं त्याच इकोकार्डिओग्राम सांगतो त्या आम्ही बॅचलर्स लेवलांच शिकवायचे. त्याच्या प्रांत TMT एक स्ट्रेस आम्ही देऊन एक त्या एक प्रोसिजर असतं त्याच्या बघे.
त्या एक नॉन इन्वेसिव्ह म्हटल्यार भायर सून आमी कसले पुरो टेस्ट करवतो तेचे ಬಗ್ಗೆ एक नॉलेज असता ह्या कोर्सांसून. तसात भितूर सून आमास कॅथ लॅब म्हणून एक कार्डियाक ओटी मिगेता एक. सो भितूर सून आमास कसले पुरो चेंजेस होऊन आम्ही डायग्नोसिस करतो इवन ट्रीटमेंट देतो. त्या एक कोरोनरी एंजियोग्राम कोरोनरी एंजियोप्लास्टी त्या एक 2 प्रोसिजर. तसं मानतर नाही आता आम्हाला बदल हार्ट रिलेटेड एबनॉर्मॅलिटी डिसीजेस कसले तरी असता लाईक रिलेटेड टू कार्डियाक मजल नंतर भितूरसून वाल्वचं त्याचे ಬಗ್ಗೆ खैला एक डिसीज कंडिशन नॉर्मल होऊन दे एबनॉर्मल होऊन दे त्याचे ಬಗ್ಗೆ आम्हाला एक डायग्नोसिस करवतो. ह्या पुरा एक कार्डियोव्यास्क्युलर टेक्नॉलॉजी अळवडे येताने आता ಎಂತೂ आता तुम्ही कैल्या ರೀತಿಯಿಂದ काम करता. मी ऍट प्रेझेंट KMC मँगलोर ಅಂತ असिस्टंट प्रोफेसर होऊन काम करीत असता. सो हेंतू माले बोथ लाईक आम्हाला शिकववे असतात नेकरांचं कार्डिओव्हास्क्युलर कोणी टेक्नॉलॉजी कोणी घेतल्यांचं त्यांचं आणि मी क्लिनिक साइड असतो. सो माझे स्पेशलायझेशन मी मास्टर्स हेंतू CVT 2 नमुन्याचे असतात. एक मास्टर्स इन इको कार्डिओग्राम म्हणून त्या कम्प्लीट होऊन हार्ट स्कॅनिंग नॉर्मल एबनॉर्मॅलिटी नॉन इन्व्हेसिव्ह प्रोसिजर. तसं इन्व्हेसिव्हली लाईक कार्डियाक कॅथेटरायझेशन अँड इंटरव्हेन्शनल टेक्नॉलॉजी. आता इन्व्हेसिव्ह आम्ही डायग्नोसिस थेरपीस आम्ही डॉक्टर्सांचे असिस्ट करवायचे. तुम्ही आता त्या टाइप डॉक्टर्सांचं त्याच्या ಒಟ್ಟು मला रिसर्च एक करवे माहेचनी अवकाश दिले. आता चढी तो आम्ही एक डॉक्टरला गेला आता एक मेडिकल रिपोर्ट तसला परत घेऊन द्यावाचा क्रम असता. त्या रिपोर्ट करवे झाल्यावर त्याच्या पार्टसून आम्ही टेक्निशियन्स म्हणून सांगतो ना त्यांच्या एक सहाय्य असतो. आता तुमचे काम या टेक्निशियना बरंच कैल रीतींत विंगड. सो टेक्निशियनचा आधी त्या टेक्निशियनचे कोर्स 2 इयर्सचे कोर्स जाल्यार हे आम्ही टेक्नॉलॉजिस्ट म्हटल्यार विदिन स्पेशलायझेशन आम्हाला बोथ थिअरी नॉलेज हवे प्रॅक्टिकल नॉलेज हवे. सो आता टेक्नॉलॉजिस्ट म्हणजे एक डायग्नोसिस अंत मस्त हेल्पफुल असतात फिजिशियन त्यांचं. सो आता ऍट प्रेझेंट टेक्निशियन्स कोण असत नाही डिप्लोमा कोर्स क्लोज झाले माझ्या फील्डांत आता फुल बॅचलर्स मास्टर्स असवायचे. सो ते टेक्नॉलॉजिस्ट. सो युजली टेक्नॉलॉजिस्ट आम्ही डॉक्टर्सांचं डायग्नोसिस करवायचे हेल्पफुल आणि असिस्टिंग केदवा इन्व्हेसिव्ह प्रोसिजर करताना सहाय करवे असल्याचे. म्हटल्यार आम्ही साधारण ಕೆಲವು जन आमचे सामान्य बोलीन ते एक सांगतो तो डॉक्टरांना काही लेवलांत असं तो सांग नाही तसं नाही आहे. आता आम्ही हृदयाचे एक डिपार्टमेंट असते तो दाताना चढ होणे आम्ही ऐकवायचे तुझे कसं झालं टेस्ट करवायचे केला परीक्षा करावी म्हणून सांगून अँजिओग्राम पेसमेकर मिगे TMT टेस्ट काही ECG तसला पूरा शब्द ऐकत असतो. त्याच्या ಬಗ್ಗೆ एक 2 उत्तर आम्हाला एक ತಿಳಿಸೋ माहिती होते. आता नॉर्मल होऊन एक पेशंट डिपार्टमेंट असताना त्याला एक सिम्पटम्स होऊन असतात. ते सिम्पटम्स खैल्या रीतीयो असतात त्याले ಕೆಲವು ಜನಾंचं हृदय दुःख असता ಕೆಲವು ಜನಾंचं उसिराटा समस्या होऊन असता आणि नंतर ಕೆಲವು ಜನಾंचं माते बोन पडवायचे तसल्या पुरा असता. सो त्यास एकक असं विंगड नमुन्याचे आम्ही एक प्रोसिजर्स पुरा करतो म्हणजे डायग्नोस्टिक टेस्ट करतो. सो नॉर्मल आता पेशंट हृदय दुःखी राहिल्यार आम्ही खैलाही एक सिम्पटम नेग्लेक्ट करवे नाही का हृदय दुखायला डायरेक्ट येऊन विदिन 10 मिनिट्स आम्ही ECG काढून बघतो. आता ECG काढून झाल्यापर्यंत एक वेळा ECG मायनर एबनॉर्मॅलिटीज असून दालेरो पेशंट सांगतो चेस्ट पेन असता तसं नेक्स्ट प्रोसिजर आम्ही करवायचे इको कार्डिओग्राम. इको कार्डिओग्रामांत आम्ही एंटायर आमच्या हार्ट फंक्शन कसं असता बघतो. त्याचे नॉर्मल फंक्शनर असाय एबनॉर्मल फंक्शनर असाय त्यांचे वाल्व्स त्यांचे हार्ट मजल कसं असता तर पूर आम्ही एक इको कार्डिओग्राम एक स्कॅनिंगार बघतो. एक वेळा असं पेशंट असा तर नॉर्मल ECG असून नॉर्मल इको कार्डिओग्राम असून दालेरो पेशंट सांगतो मला हृदय दुःख असा मला ब्रेथलेसनेस असा सांगून नाहीतर त्या पेशंट असे सिम्पटम होऊन असतात. नॉर्मल रेस्टर असताना काही हृदय दुःख असत नाही त्याला आता ओर चढाव चढताना तद्व कसं तरी एक प्रॉब्लेम असल्यावर त्यास आम्ही अनेक एक प्रोसिजर सांगतो TMT सांगून. सो TMT म्हटलं कसं म्हटल्यावर आता आम्ही आमच्या हार्ट असं चूट स्ट्रेस देऊन सायमल्टेनियसली आम्ही ECG मॉनिटरिंग करीत सगळं. सो त्या स्ट्रेस देत असताना कसं तरी ECG चेंजेस असल्यावर तेव्हा त्या पेशंट असं एक कोरोनरी म्हटल्यार हार्टाचं सप्लाय करवे 3 रक्तनाळ असत तेंतू काहीतरी एक ब्लॉक असा सांगून आम्ही एक डायग्नोसिस करीन. सो ह्या पूर ह्या 3 इको ECG TMT ह्या भायर सून करवायचे डायग्नोसिस
आता त्या तुम्ही TMT म्हटलो आम्ही आता TMT जर केलं आता इकोग्राम त्या पुरा एक असं तेवणाने प्रकारतात नाही इको म्हटल्यार एक प्रोब असतो हा. त्या आम्ही आमचे प्रॉपर विंडो काही असा नॉर्मल आम्ही भायरसून स्कॅनिंग करायचे ओके, ओके. एंटायर आम्हाला हार्ट दिसता ECG म्हटलं जस्ट लीड एक लीड्स असतात हा. हातास हा. पायास तसे हा. करून हा. बघवायचे TMT म्हटल्यार लीड कनेक्शन असतात त्याच्या ಒಟ್ಟು पेशंट धाववे ಟ್ರೆಡ್ಮಿಲ್ ಅಂತ ಧಾವೆಚೆ तद्वा काय ते होता म्हटल्यार आमास पेशंट रेस्टर नायसा तो धावीत असताना त्याचे एक्सरसाइज चढता त्या एक्सरसाइज करताना हार्ट कसे प्रॉब्लेम असा त्या सांगून नंतर रक्त कसे सप्लाय होता आमच्या हार्ट असं सांगून त्या एक डायग्नोस्टिक टेस्ट एक वेळ असं पेशंट असं TMT पॉझिटिव्ह आयला असल्यार नेक्स्ट आम्ही त्या पेशंट असं कॅथ लॅब असं बोला नेतो कॅथ लॅब म्हटल्यार एक OT मिगे ते हृदय ಚೆಕ್ त्या एक OT असता तेंतू काय ते करवो तुमल्या मी सांगितलं 3 रक्तनाळ असतात लेफ्ट अंत 2 असतात राईट अंत 1 रक्तनाळ असतं त्या आम्ही एक्झॅक्टली खंय आमास आमच्या रक्तनाळा ब्लॉकेज असा सांगून एक प्रोसिजर करवा कोरोनरी अँजिओग्राम म्हणून सांगतात त्या एक डायग्नोस्टिक टेस्ट येतं जाल्यार आम्ही थेरपी काय ते करवायचे म्हटल्यार कोरोनरी अँजिओप्लास्टी म्हणून सांगून तेद्वा आता नॉर्मल खयल्या रक्तनाळांत एक्झॅक्टली खंय ब्लॉकेज असा सांगून बघून ते आम्ही एक स्टेंट प्लेसमेंट करवायचे स्टेंट प्लेस करवायचे नद्यो मस्त प्रोसिजर्स असा लाईक बलून डायलिटेशन करवाय मिगे स्टेंट प्लेसमेंट करून नॉर्मल फ्लो आम्ही रिटेन करवायचे त्याचं कोरोनरी अँजिओप्लास्टी सांगतात मी आता पेसमेकर पेसमेकर म्हटलं एक डिव्हाइस आता नॉर्मल आमच्या हार्टांत हार्ट रेट 60 to 100 बीट्स पर मिनिट असावे ಕೆಲವು ಜನಾंचे हार्ट रेट लेस दॅन 60 लाईक 30 त्या रीतीर असल्यार त्या काय ते प्रॉब्लेम म्हटल्या कंडक्शन सिस्टम ना आमचे हार्टांत सो नॉर्मल इम्पल्स जनरेशन होवेचे एक त्या हार्ट रेट उत्पन्न करवे एक SA नोडून नसता एक वेळेस ते काहीतरी डिझीज होऊन असल्यार नाहीतर त्या पाथवेंत काहीतरी डिझीज असल्यार आमच्या हार्ट रेट मस्त उण्या होता त्यास एक एक्सटर्नल होऊन एक डिव्हाइस आम्ही इम्प्लांट करायचे त्या शोल्डराचे खाल इथे एक पॉकेट करून एक डिव्हाइस तो होता त्या डिव्हाइसात एक इम्पल्स जनरेशन करवतो तसा पेसमेकर ICD CRT बदल त्या नमुन्याचे डिव्हाइसेस असतात आता एक त्या पुरा सांगतला तुम्ही तेंतु काम करता आम्ही तेंतु काम करता न्याय आम्ही आता साधारण आम्ही आत्तांचे पूर ऐकताना तरनेक जनांगाचे तर मस्त मिळतले कार्डियक अरेस्ट झाले काही मस्त दक्कल्या प्रायाचे तसं पूर ऐकत असतं तरणे जनांगाचे या हृदय समस्याचे एक भली वयत असत न्यूसांत पेपरांत पूर ऐकलो असं यास एक तुम्ही कसलं कारण सांगता तरणे जनांगा त्यांच्या लाईफस्टाईल सांगतो लाईफस्टाईल मानतरणे लाईक जेनेटिक फॅमिली हिस्ट्री असल्यारो आता काही नॉर्मल असोंदे एक नॉर्मल इंडिव्हिज्युअल असोंदे जाल्यार तिला काही दुर्बुद नाही लाईक स्मोकिंग अल्कोहोल काही नाही जाल्यार त्यांचे हेरिडिटरी मॅटर होता त्या एक मॅटर होता यंग जनरेशन अंत मिगे आज सांगतले मिगे लाईफस्टाईल चेंजेस आम्ही मस्त वेस्टर्न कल्चर असं गेलो असा लाईक स्मोकिंग करवायचे मिगे नॉर्मल जंक फूड खावायचे अल्कोहोलिक त्या पुरा एक काय होता म्हटल्यार आमचे प्रोसेस बडो होता चड करता कोलेस्ट्रॉल डेपोजिशन प्रोसेस आर्टरीज पुरा चड करता हायपरटेन्शन आसा तर चड BP इन्क्रीज होऊन आसले स्ट्रेस लेवल इम्बॅलन्स होऊन नंतर नॉर्मल फूड इनटेक त्या पुरा एक कारण होता कार्डिओव्हास्क्युलर डिझीजेस वय मतलब आमच्या आता साधारण आत्ताचे एक जीवनशैलीत यास एक मूल कारण म्हणून सांगू इच्छितो तुम्ही मिगी सांगवेचे मिगी आता नॉर्मल आम्ही मेल्स यंगर जनरेशन मेल्सांचं चड कार्डियाक रिलेटेड कॉम्प्लिकेशन असता म्हटल्यार कोरोनरी आर्टरी डिसीज प्रॉब्लेम तांच असवेचे आता फिमेल्सांच कंपेअर केल्यार त्यांचे रिस्क मेल्सांचं त्यांच्या 50 इयर्स पर्यंत आफ्टर मेनोपॉज झाल्या पर्यंत असतात युजली होऊन आता कोणाच्या एक जीवनांत एक आम्ही एक शिकून झाल्या पर्यंत एक प्रमुख पडी येताना त्या दीस आम्ही केद्दीन विचारित नाही केद्दो असं तसं आता तुम्ही आता एक ते शिकून झाल्या पर्यंत आता काम करीत असो त्या एक तुमचे एक
काम सुरू केलं दीस एक असतो बघ त्या एक कसं तुम्ही एक उडास करता कैल्या रीतीन उडास काढायची पावता मी काम कर मला रिसेंट होऊन जॉब गावलाय 4 महिन्यादಲ್ಲೇ ಮಾಂತರ ದ ಸಡನ್ ಟ್ರಾನ್ಸಿಷನ್ ಫ್ರಮ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಲೈಫ್ ಅನ್ಸುನು एक प्रोफेसरचे लाईफ त्या एक ट्रान्सिशन असताना त्या एक केदवा विसरवा वयत नाही म्हटल्यार आम्ही आमचे आम्ही ज्युनियर्स शिकवायचे पुरा त्या एक डिफरन्स असता युजली होनो आम्ही आता जस्ट जॉईन झालो मानतर ने ते एक दीस एक हा मासो एक काम गावलाय एक ते शिकलेस एक सार्थक दालन सांगून एक तृप्ती असताना आता तुमचे एक काम आता 4 महिने झाले म्हटलो बट तुमच्या एक त्या कार्यक्षेत्रांत तुम्ही एक सर्व वैनत्तला केलं तर एक घटने झाल्यान तुम्हाला अनुभव असायला त्या रीतींत घटने म्हटल्यार आता नॉर्मल मी सांगितल्या प्रकार मी इन्व्हेसिव्ह प्रोसिजर ಅಂತ असवायचे म्हणजे भितूर कोरोनरी अँजिओग्राम त्या प्लेसर असवायचे सो नॉर्मल आम्ही एका वेळेस पेशंट असं अरेस्ट झाल्यार त्या टायमार आम्ही एक कॅथलॅबाचे पार्ट होऊन आम्ही आमच्या मॅक्झिमम ट्राय करतो त्या पेशंट असं एक लाईफ सेव्हिंग करवाय त्या एक मला एक मस्त उडास असता बाई म्हटल्यार आता ते सेव्ह करायचं तुम्ही सांगितलं ते एक वाचल्यार त्या एका मास हा म्हटल्यार केलाव काय ते होता म्हटलं पेशंट आम्ही बोलीत फर्स्ट लॅबास येऊन बोलीत असताना तर नॉर्मल आम्ही बोलून झाल्यापर्यंत सडन डेथ होता तसं एक ह्या मस्त वल्नरेबल कार्डियाक डिसीज सांगवायचे केदवा कसला होता पेशंटचा असं काही असं सांगवा येत नाही नॉर्मल असले पेशंट हो सडन बीपी लो होऊन पुरा डेथ व्हायचे चान्सेस चढ असतात आता तुम्ही सांगत त्याला पूर ऐकताना ते तुमच्या कामातून ते तुमच्या लाईफ एक चॅलेंजेस एक मस्त असतात नाही आता असं एक समयांत तुमचे एक फॅमिली सपोर्ट कुटुंब कैल्या टाईपर सपोर्ट सहाय करता सहाय म्हटलं केदवा मला मिस होत नाही म्हटलं मी प्रति सॅटर्डे संडे घरात धावून येऊन पुरा असवायचे मला अम्मा सदीन सकाळी कॉल करून विचारत असते आज काही धावायचे आणि सांजे कॉल करीत असते काय झालंय आयचे डीच्या दिसाचे समर येते एक ऑफिस होता तसं त्याचे सपोर्ट अम्मा अण्णांचे सपोर्ट एक मॅक्झिमम उत्तम आले मी 2017 प्रांतातलं एक घरसून कंप्लीट हॉस्टेल अंत त्याच्या प्रांत माहेन तो मी हॉस्टेल अंतत असलो इवन आत्ता मी स्टाफ क्वार्टर्स अंत असवायचे ते एक कंप्लीट अम्मा सपोर्ट देते इवन फीमेल्स सांगून काही मला ह्या करीन आता तू शीक सांगून शिकवे हुशार असतस ना शीक सांगून त्या एक सपोर्ट अम्माच्या आणि अण्णांच्या मस्त होते तू आता सांगितलं डेली सदीन आम्ही एक सांगावं तसं असताना आमच्या लगेच असलं बरे होतात आमच्या लगेच असलं मी घेऊन मी आणि मी सदीन मंडे सकाळी बाय सरताना सांग आणि 5 दिवसा मग त्या 5 दिवस 5 निमिषां जातात 5 निमिषां जातात आता तुमच्या शिकवायचे होतो ना कैला तरी बदल हवी असं आहे हा मी भरतनाट्य करीतो दक्ल्या दर्शन LKG 9th स्टँडर्ड सर माझे सिनियर एक्झाम सर झाले त्याचे प्रांत मला करव्या झालं नाही की त्या म्हटल्यार मी हायर स्टडीज अंत जायतो ना त्या कारण मी नंतर मला स्विमिंगवर मस्त एक इंटरेस्ट असा आता तुमच्या पुढल्या योजना काहीतरी असं वय मला आता रिसर्च करावा आता जॉईन होऊन 4 महिने झाले मानतर तसं आता मी रिसर्च करवायचे बघे PhD कराव्या म्हणून सांगून एक लेखित असा तुमच्या कॉलेजांसून तुम्हाला वय आम्हाला माहे सपोर्ट करीत असा लाईक आमच्या एक जॉबचे हेतूत आम्ही कराव्यात नसता त्यास तुम्हाला ऑल द बेस्ट थँक्यू आता तुमचे केला फोटोज आम्ही कलेक्ट करून ठेवले ते एक दाखवतात जस्ट एक कसं एक सांगून सोडायचं ह्या मला कॉन्वोकेशन झालंय दिस नोव्हेंबर 19 अम्मा आणि अण्णा आले ते मला ओके ओके तुमचे अम्मा आणि अण्णा हे माझे अम्मा आणि अण्णा अण्णप्पा नायक आणि वत्सला ह्या माझा भाऊ आदिश नायक कसं करता आता तो त्याचे आता शिकून झालं तसं तो आता टोटल होऊन अण्णांचे एक बिझनेस ह्या करीत असता फुल माझ्या 4 वर्षांचा वय ह्या मला राजीव गांधी युनिव्हर्सिटीत मी बॅचलर्स असताना मला रँक गावल्यात ओव्हरऑल मला 2nd रँक गावल्यात अंडर राजीव गांधी युनिव्हर्सिटी कार्डियाक केअर टेक्नॉलॉजी एजंट ह्या मला
माले हायेस्ट मार्क्स मी सिक्योर केले ते ओ. पूरा येतं ते एक सर्टिफिकेट आहे. नाईस. हा माले मास्टर्स अंत फर्स्ट इयर सेकंड इयर अंत फर्स्ट रँक गावून बेस्ट आउट गोईंग स्टुडंट होऊन सिलेक्ट झालो होतो ते सर्टिफिकेट्स मी कॉन्व्होकेशन घेतलं एक गेस्टांचं. ह्या एज ಎಂತ असताना ಬ್ಯಾಚುಲರ್ಸ್ करीत असताना कॅट लॅब ಅಂತ स्क्रब सूट्स माझे एक सीनियर ते ओके. तुमचे ड्रेस तसे असता आमच्या ड्रेस तसं असतं एज ಎಂತ बदल कडे बदल कलर वय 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 वय. हा भरतनाट्य केलं मी एक कॉम्पिटिशनच गेलो होतो ते परफॉर्मन्स दिले बॅचलर्स असताना. ही आता माझी कोलिग्स ही तिघे जण खाल बसली आणि ती पुरा माझी स्टुडंट्स थर्ड इयर्स आणि इंटर्न्स. ओ तुमचे स्टुडंट्स पाटले नी पाटली पुरा माझी स्टुडंट्स. ह्या मी मणिपालांत एक कॉन्फरन्स गेलो होतो ते काढली आम्ही तिघे जण ती दोघं माझी कोलिग्स आणि त्या साइड अंत येल्लो कलर साडी घातले त्या माझे ऍक्च्युली लेक्चरर होते माले शिकवित असेल एज ಎಂತ आता मी ते छोट खुशी वय लेक्चरर त्याच्या ओटात काम करायचे म्हणताना गमत लायक होते फोटोज लायक होते तुमचे. आता तुम्ही आता अखेरीस आमचे एक युवा जनांगास काहीतरी सांगू इष्ट पावतावे. हा वय मेनली लाईफस्टाईल चेंजेस त्यांचं फूड हॅबिट्स आमचे एक बॉडी म्हणजे एक आम्हा टेम्पल असलं मगे देवस्थान असलं मगे सो त्या आम्ही मस्त केअर घेऊया त्या कसं करू होतो आम्ही फूड इनटेक लेस कार्बोहायड्रेट्स मोर फायबर्स मोर फ्रुट्स वेजिटेबल इनटेक त्या पुरा करून मागे ड्रिंकिंग हॅबिट्स डेली एक पाणी पिव्या सांगून एक मागे एक्सरसाइज तसे पुरे एक आळवडे आम्ही आमच्या जीवनात आळवडेसून घेतल्यार मस्त एक चुकोड मागे आता नॉर्मल ऑन वेस्टर्न म्हटल्यार फुल्ली काय तर जाले म्हटल्यार सेडेंटरी लाईफस्टाईल टेक्नॉलॉजीच्या एदुरुत बसून आता अगदी जाल्यार काय ते होतं म्हटल्यार अटलिस्ट आम्ही बाहेर जाऊन एक चूर केली तो नेकरा असताना त्याला आता आफ्टर कोरोना काय झालं म्हटलं पुरा नेकराव गॅजेट्स अंत तसत मोबाईल लॅपटॉप तसे त्या एक चूर उणे करून एक्सरसाइज फिजिकल ऍक्टिव्हिटीज केल्यार त्या एक सांगत म्हटल्यार आमच्या आता एक जीवनशैली आम्ही शिस्तबद्ध होऊन केल्यार मस्त लायक सांगतो ने आहार घेवचे आहार आणि करवेचे व्यायाम नियमबद्ध होऊन हव्या म्हणून सांग. तुम्ही आता एकट्या वेळसर राहिलो आमच्या वाटे एक लायक एक माहित आमच्या वीक्षकांचो वांटून दिलो ह्याच तुम्हास हृदयपूर्वक धन्यवाद. मला कोंकणी विश्व कोंकणी केंद्राचं साधवून निगे तुम्हासो मस्त धन्यवाद इन्फॉर्मेशन शेअर करल्यास धन्यवाद. ವೀಕ್ಷಕನು ಕೆಲವು ವರ್ಷದ್ದೇ ಅಮಾಸೆ ಶಿಕ್ವೇಚೆ ಅಂತ ಆಯ್ಕೆ ಮಸ್ತ್ ಉಣಿಯುತ್ತೆ ಶಿಕ್ಷಣचे ಎಂತು कैले असाय त्यात आम्ही आयके करव्यांते पुढे दव्यांते त्याला आत्ता तसं नाही आत्ता आमच्या मनांत आमचे एक शिकवायची इच्छा काय असाय तो विषय घेऊन तेंतू पुढे दावतो म्हणून सांगोचे आश्लेष नायकन आज दाखवून दिलेसा ಹೆಂಚೆ ಲಂಗ್ಸೋಣ आज आम्ही हृदय संबंधी समस्येच्या ಬಗ್ಗೆ ಕೆಲವು ಉಪಯುಕ್ತ ಮಾಹಿತಿ घेतला होतो तसंत ही माहिती तुम्हासो उपयोग वैत म्हणले कीत आयच्या कार्यक्रमास पूर्ण विराम घालतोसा तुम्हास पुरांसो मस्त आभार.